कल्पना करा, स्वतः भगवान पृथ्वीवर येण्यासाठी वैकुंठ सोडून निघाले आहेत. विशाल गरुडावर बसून ते आकाशगंगा ओलांडत एका छोट्याशा गावाकडे येत आहेत. पण का? एखाद्या राजासाठी नाही, एखाद्या ऋषीसाठी नाही, तर एका साध्या माणसासाठी. मध्यरात्रीची वेळ आहे. संपूर्ण गाव गाढ झोपलंय. आकाशात पूर्ण चंद्र चमकत आहे. दूर कुठेतरी कुत्र्यांच्या भुंकण्याचा मंद आवाज ऐकू येतोय. आणि त्या शांत रात्री अचानक एका साध्या मातीच्या घडाभोवती सोनेरी प्रकाश पसरू लागतो. सुरुवातीला तो एखाद्या दिव्याचा प्रकाश वाटतो, पण काही क्षणात तो इतका प्रखर होतो की जणू 100 सूर्य एकाच वेळी उगवले आहेत. वारा थांबतो, झाडांची पानं स्थिर होतात आणि त्या प्रकाशातून एक दिव्य पुरुष हळूहळू पुढे येऊ लागतो. हात कमरेवर, पिवळे वस्त्र, डोक्यावर तेजस्वी मुकुट, स्वतः भगवान विठ्ठल. पण पुढे जे घडतं ते ऐकून तुम्हालाही विश्वास बसणार नाही. कारण त्या घरात राहणारा एक साधा माणूस चक्क देवालाच थांबायला सांगणार होता. त्या काळी पंढरपूरच्या जवळ एका छोट्याशा गावात पुंडलिक नावाचा तरुण राहत होता. त्याचं घर फार मोठं नव्हतं. मातीच्या भिंती, कौलारू छप्पर, घराच्या कोपऱ्यात तेवत असलेला एक छोटासा तेलाचा दिवा. आणि त्या घरात त्याच्यासोबत राहत होते त्याचे वृद्ध आई वडील. वयामुळे त्यांची शरीरं थकली होती. चालणं कठीण झालं होतं. पण त्यांची काळजी घेण्यासाठी पुंडलिक सदैव तयार असे. दिवसभर तो त्यांच्या सेवेत गुंतलेला असे. कधी औषधं देणं, कधी जेवण बनवणं, कधी त्यांचे पाय दाबणं. त्याच्यासाठी हीच पूजा होती, हीच भक्ती होती. त्याला मंदिरांची गरज नव्हती, मोठमोठ्या यज्ञांची गरज नव्हती. कारण त्याला वाटत होतं की ज्या आईवडिलांनी आपल्याला जन्म दिला त्यांची सेवा हीच सर्वात मोठी देवपूजा आहे. एक दिवस अशीच रात्र होती. घरात शांतता होती. पुंडलिक आपल्या वृद्ध आईवडिलांचे पाय अलगद दाबत बसला होता. त्यांच्या चेहऱ्यावर समाधान होतं. आणि त्या साध्या दृश्यात अशी काही दिव्यता होती की तिची चर्चा पृथ्वीवरच नाही तर स्वर्गातही पोचली होती. त्या दिवशी वैकुंठात सर्व काही नेहमीप्रमाणे चालू होतं. देवगण उपस्थित होते, गंधर्व गात होते, ऋषी मुनी भगवान विष्णूंच्या दर्शनासाठी आले होते. पण अचानक संपूर्ण वैकुंठात एक विचित्र ऊर्जा पसरली. स्वर्गीय शंख स्वतःहून निनादू लागले. सुवर्ण कमळांच्या पाकळे हवेत उडू लागल्या आणि भगवान विष्णूंच्या चेहऱ्यावर एक हलकसं स्मित उमटलं. त्यांच्या दृष्टीसमोर एक दृश्य झळकत होतं. पृथ्वीवरील एका छोट्याशा घरात एक तरुण आपल्या वृद्ध आईवडिलांचे पाय दाबत होता. त्याच्या डोळ्यात प्रेम होतं. त्याच्या मनात स्वार्थ नव्हता, दिखावा नव्हता, फक्त सेवा होती. भगवान काही क्षण ते दृश्य पाहत राहिले आणि मग ते सिंहासनावरून उठले. क्षणात वैकुंठाचे विशाल दरवाजे उघडले. आकाशात सोनेरी आणि निळा प्रकाशाचा एक प्रचंड भवर तयार झाला. देवगण आश्चर्याने पाहत होते, कारण स्वतः भगवान पृथ्वीवर जाणार होते. प्रकाशाच्या त्या महासागरातून ते पुढे सरकले. ढग बाजूला झाले, तारे झुकले आणि काही क्षणात ते पृथ्वीवर उतरले, थेट पुंडलिकाच्या घरासमोर. त्यावेळी घरात पुंडलिक आपल्या आईवडिलांची सेवा करत होता. अचानक घराबाहेर प्रकाश पसरू लागला. त्याने दाराकडे पाहिलं आणि क्षणभर त्याचा श्वास थांबला. दारात स्वतः भगवान विठ्ठल उभे होते. त्यांच्या शरीरातून दिव्य तेज बाहेर पडत होतं. संपूर्ण घर प्रकाशाने उजळून निघालं होतं. कोणताही भक्त असता तर धावत जाऊन त्यांच्या चरणी पडला असता. पण पुंडलिक शांत होता, कारण त्याच्यासाठी त्या क्षणी आईवडिलांची सेवा अर्धवट सोडणं योग्य नव्हतं. त्याने आजूबाजूला पाहिलं. त्याच्या हाताशी एक वीट पडली होती. त्याने ती उचलली आणि दाराकडे फेकली. वीट हवेत फिरत फिरत जाऊन भगवानांसमोर पडली. मग पुंडलिक शांतपणे म्हणाला,
प्रभू, मला क्षमा करा. मी सध्या माझ्या आईवडिलांची सेवा करत आहे. कृपया या विटेवर उभे राहा. मी सेवा पूर्ण करून लगेच तुमच्याकडे येतो. क्षणभर शांतता पसरली. जणू संपूर्ण विश्व थांबलं होतं. वेळ थांबली होती. वारा थांबला होता. आणि त्या क्षणी भगवानांनी पुंडलिकाकडे पाहिलं. त्यांना त्या तरुणात फक्त एक भक्त दिसला नाही, त्यांना तिथे प्रेम दिसलं. त्यांना तिथे कर्तव्य दिसलं. त्यांना तिथे निस्वार्थ सेवा दिसली. त्यांना जाणवलं की हा मनुष्य स्वतःच्या फायद्यासाठी त्यांना थांबवत नाहीये, तर आपल्या आईवडिलांच्या सेवेला सर्वात मोठं स्थान देत आहे. असं म्हणतात की त्या क्षणी भगवानांच्या डोळ्यात करुणेचे अश्रू दाटले. ते हसले आणि त्या विटेवर उभे राहिले, हात कमरेवर ठेवून शांतपणे एका भक्ताची वाट पाहत. आणि त्या क्षणी स्वर्गातही हालचाल झाली. ब्रह्मदेव, महादेव आणि नारद मुनी हे दृश्य पाहत होते. एक साधा मनुष्य देवालाच थांबवत होता आणि देव रागावत नव्हते. उलट आनंदानं त्या विटेवर उभे होते. कारण खरी भक्ती मंदिरात नव्हती, ती त्या छोट्याशा घरात होती, आई वडिलांच्या सेवेत होती. काही कथांनुसार त्या विटेवर उभे असताना भगवानांना भविष्याचं दर्शन झालं. त्यांनी हजारो वर्षांनंतरचा काळ पाहिला. लाखो वारकरी भगवे झेंडे घेऊन पंढरपूरकडे चालत होते. टाळ मृदंगांचा नाद घुमत होता. विठ्ठल विठ्ठल जय हरी. विठ्ठलचा गजर आकाशात दुमदुमत होता. चंद्रभागेच्या तीरावर लाखो भक्त त्यांच्या दर्शनासाठी जमले होते. आणि या सर्वाची सुरुवात झाली होती त्या एका विटेमुळे, त्या एका भक्तामुळे. मित्रांनो, म्हणूनच आजही भगवान विठ्ठल विटेवरच उभे आहेत. ती फक्त एक साधी वीट नाही, ती श्रद्धेचं प्रतीक आहे. ती कर्तव्याचं प्रतीक आहे. ती आईवडिलांच्या सेवेला दिलेल्या सर्वोच्च स्थानाचं प्रतीक आहे. विठ्ठलाचे हात कमरेवर आहेत, यालाही एक अर्थ आहे. जणू ते प्रत्येक भक्ताला सांगत आहेत, मी अजूनही इथेच उभा आहे, तुझी वाट पाहतोय. कदाचित म्हणूनच लाखो वारकरी दरवर्षी पंढरपूरकडे चालत जातात. कारण त्यांना तिथे फक्त देव दिसत नाही, त्यांना तिथे प्रेम दिसतं, सेवा दिसते, भक्ती दिसते. आणि एक असा संदेश दिसतो जो आजही तितकाच जिवंत आहे. पुढच्या वेळी जेव्हा तुम्ही पंढरपूरला जाल आणि विठ्ठलाचं दर्शन घ्याल, तेव्हा त्या विटेकडे एकदा नक्की पहा. कारण त्या विटेवर उभं राहून भगवान आजही जणू एकच गोष्ट सांगत आहेत. खरी भक्ती मंदिरात नाही, ती तुमच्या कर्तव्यात आहे, तुमच्या प्रेमात आहे आणि तुमच्या आईवडिलांच्या सेवेत आहे. जय हरी विठ्ठल. जय जय विठ्ठल.